आरआरसी नेटवर्कच्या विशेष बातमीपत्रात आपले स्वागत. अशा आहेत आजच्या प्रमुख घडामोडी. पंचायत विभागाच्या त्या विस्तार अधिकाऱ्यांची बदली कशी. जिल्हा परिषद बदल्यांमध्ये घोळ, विनंती व प्रशासकीय बदल्यांना फाटा दिल्याची गोपनीय माहिती. 4 वर्षांपासून संपली चिवचू बाजाराची लीज. पुस्तक विक्रेत्यांनी दिली आठवण, महापालिका करते तरी काय, प्रशासक देतील का लक्ष. ढगाळ वातावरणाने घटविले अकोल्याचे तापमान. पुढील काही दिवस दिलासा. अकोल्याचे तापमान 43 अंश सेल्सिअसवर कायम. डाबकी रोड परिसरातील नाल्यांची कामे निकृष्ट दर्जाची. परिसरातील नागरिकांची तक्रार, प्रशासन देईल का गांभीर्याने लक्ष. पाण्यासाठी रामपीर नगर तसेच शांतीनगरातील नागरिकांची गैरसोय. नवीन बांधलेल्या जलकुंभातील पाण्याचा पुरवठा अद्यापपर्यंत मिळाला नाही. जिल्हा परिषदेच्या पंचायत विभागाच्या एका विस्तार अधिकाऱ्यांची बदली आज करण्यात आल्याची माहिती आहे. ही बदली नियमांना फाटा देऊन झाल्याची माहिती समोर येत आहे. जिल्हा परिषदेत गुरुवार आणि शुक्रवार बदल्यांसाठी समुपदेशनाची प्रक्रिया सुरू आहे. जिल्हा परिषदेतील छत्रपती राजश्री शाहू महाराज सभागृहातील हे दृश्य आहे. विनंती व प्रशासकीय बदल्यांसाठींचे हे समुपदेशन असून अनेकांच्या बदल्या या नियम प्रक्रियेला धरून होत नसल्याची ओरड जिल्हा परिषदेतील कर्मचाऱ्यांची आहे. केवळ प्रशासकीय अडचण नको म्हणून ते समोर येत माहिती देत नाहीत. दरम्यान विनंती आणि प्रशासकीय बदल्यांना फाटा देत जिल्हा परिषदेतील पंचायत विभागाच्या एका विस्तार अधिकाऱ्याची बदली आज करण्यात आल्याची चर्चा जिल्हा परिषदेत होती. ही बदली कशी झाली अशी विचारणा काही कर्मचारी खासगीत करत होते. जिल्हा परिषदेच्या बदल्यांमध्ये मोठ्या प्रमाणात आर्थिक व्यवहार होत असल्याची चर्चा राजकीय प्रशासकीय पातळीवर कायम आहे. गेल्या 4 वर्षांपासून जुन्या 800 प्लॉट्स ते चिवचू बाजारातील 18 दुकानांची लीज संपली आहे. पण असे असतानाही लीज वाढविण्यासाठी महापालिका प्रशासन कुठेही पुढाकार करताना दिसत नाही. करारनामा करण्यासाठी महापालिकेचा करारनामा होताना दिसत नाही. महापालिकेची उत्पन्नाचे स्रोत हे मर्यादित आहे. असे असताना उत्पन्न वाढीसाठी प्रयत्न होताना दिसत नाहीत. महापालिकेने चिवचू बाजार या छोट्या पुस्तक विक्रेत्यांसाठी 18 दुकाने ही जुन्या 800 प्लॉट स्थित भागात काढली. या ठिकाणी शाळा महाविद्यालय सुरू झाले की कोट्यवधींचा व्यवसाय होतो. त्यामुळे येथे व्यावसायिक व बाजारपेठेच्या दराने दुकानांकडून वसुली होण्याची गरज आहे. या ठिकाणची लीज 2018 संपल्याचे व्यावसायिक सांगतात. त्याचबरोबर महापालिकेला वारंवार या विषयी अवगत केल्यावर देखील महापालिका लक्ष देत नसल्याची ओरड येथील व्यावसायिकांची आहे. दरम्यान स्थावर मालमत्ता भाडेपट्टा नूतनीकरण व हस्तांतरण याविषयी राज्य शासन स्तरावरच काही निर्णय न घेतल्याने या दुकानदारांवर कुठलीही कार्यवाही भाडेपट्टा नूतनीकरण करता येत नसल्याची माहिती महापालिकेच्या वतीने देण्यात आली. ज्यावेळेस कळवलेलं आहे त्यावेळेस आम्ही त्यांचा पाठपुरावा देऊन कागदपत्रे अर्ज वगैरे देऊन आम्ही जवळजवळ 2 ते 3 वर्ष झाले आणि त्यांच्या अनुषंगाने ते काम करत आहोत. आणि आता 1.5 महिन्या पहिलेच आम्ही नुकतंच त्यांना अर्ज दिलेला की बा आमची लीज जी संपलेली आहे तो काय थोडंसं जे आहे तुमचं अटी व शर्ती करून आमचं करून देण्यात यावी. आम्ही हे वारंवार म्हणजे 2018 त्यांना सांग 15 दुकानं आहेत आणि त्यांची लीज 18 संपलेली आहे. 18 आम्ही दरवर्षी पाठपुरावा करतो. आत्ताही 1.5 महिन्या अगोदर आम्ही पाठपुरावा केला, अर्ज केला आणि त्याची रिसीव लीज वाढवण्याकरिता सांगू राहिलो. पण आतापर्यंत त्याच्यावर पूर्णपणे कोणतीच. पुढील काही दिवस ढगाळ वातावरण राहणार असल्याने अकोल्याचे तापमान घटले आहे. त्यामुळे पुढील काही दिवस अकोलेकरांना दिलासा मिळणार असला तरी तापमान मात्र 43 अंश सेल्सिअस इतके राहणार आहे. गेल्या काही दिवसांपासून उष्णतेच्या लाटेचा पिवळा बावटा हवामान खात्याने जाहीर केला होता. पण आता अशा प्रकारची कुठलीही वॉर्निंग देण्यात आली नाही. त्यामुळे पुढील काही दिवस अकोलेकरांसाठी दिलासा देणारे असेच आहेत. अकोल्याचे कमाल तापमान या काळात 42 ते 43 अंश सेल्सिअसवर स्थिरावणार असल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान जिल्ह्यात उष्णतेची लाट नसली तरी कमाल तापमान मात्र 40 अंश सेल्सिअस राहणार आहे. पश्चिम विदर्भातील इतरही जिल्ह्यात अशाच प्रकारे ढगाळ वातावरणाने उष्णतेची लाट तुर्तास राहणार नाही. हीच दिलासाजनक बातमी अकोलेकरांसाठी आहे. डाबकी रोड परिसरातील नालीचे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे होत आहे. त्यामुळे ह्या नाल्या किती काळ टिकणार असा प्रश्न नागरिकांच्या मनात निर्माण होत आहे.
शहरातील डाबकी रोड परिसरातील मोठ्या नाल्यांच्या बांधकामाचे काम महापालिकेच्या निधीतून करण्यात येत आहे। या नाल्यांचे बांधकाम ठेकेदाराकडून अत्यंत निकृष्ट पद्धतीने केले जात आहे। हे लक्षात घेता या नाल्या किती काळ टिकणार हा मोठा प्रश्न निर्माण झालाय। यापूर्वी नाल्या बांधण्यासाठी अनेक दिवस नाल्या खोदून बांधकामाला विलंब केला जात होता, त्यामुळे परिसरातील नागरिकांच्या संपूर्ण घराभोवती नाल्यांचे पाणी साचलेले आहे। नागरिकांना या नालीच्या पाण्यातूनच स्वतःच्या घरी जावे लागत आहे। या पाण्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले होते। नागरिकांच्या तक्रारीनंतर ठेकेदाराने बांधकाम सुरू केले होते। यासाठी आणलेले बांधकामाचे साहित्य मुख्य रस्त्याच्या मधोमध टाकण्यात आले आहे, त्यामुळे नागरिकांच्या एजा करताना अडचणी निर्माण होत आहेत। त्याच नाल्यांचे बांधकाम होताच नाल्यांच्या आत पाणी सोडण्यात येत आहे। काम पूर्ण करण्याच्या घाईत या निकृष्ट दर्जाच्या नाल्या किती दिवस चालणार असा प्रश्न नागरिक विचारत आहेत। या नाल्याच्या बांधकामाची पालिकेच्या अभियंत्याकडून चौकशी करण्यात यावी अशी मागणी नागरिक करत आहेत। कोरोनामुळे मागील 2 वर्षांपासून रद्द झालेली पातूर येथील शहाबाबू रहमतुल्ला यांची संदल मोठ्या जल्लोषात व उत्साहात काढण्यात आली। अकोला जिल्ह्यातील पातूर तालुक्यात 11 मे रोजी रमजान ईदनंतर शहाबाबू रहमतुल्ला यांची संदल मोठ्या थाटामाटात आणि उत्साहात साजरी करण्यात आली। गेल्या 2 वर्षांपासून कोरोनामुळे संदलचे आयोजन करता आले नाही। यंदा परवानगी मिळाल्याने मोठ्या उत्साहात संदलचे आयोजन करण्यात आले होते। दरगाह शरीफ येथे चादर अर्पण करून संदल सुरू करण्यात आला। बाळापूर रोड सय्यदपुरा देवरी मैदान मार्गे पातूर पोलीस ठाण्यासमोरून दरगावर पोहोचले। संदलमध्ये सहभागी झालेले भाविक डीजे आणि ढोलताशे यांच्या आवाजावर थिरकत होते। यावेळी दरगाह शरीफला अतिशय आकर्षक पद्धतीने रोषणाई करण्यात आली, त्यामुळे परिसराचे सौंदर्य अधिकच सुंदर झाले। या संदलमध्ये सर्वधर्मीय नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते। ठिकठिकाणी संदलचे स्वागत करण्यात आले। दरग्यावर चादर चढवून नमाज पठण करण्यात आले। त्यानंतर उपस्थित भाविकांना तबर्रुक वाटप करण्यात आले। यावेळी चोख पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता। शहरातील हॉटेल सेंट्रल प्लाझा येथे देशमुख महिला मंडळातर्फे एक दिवसीय ब्युटी पार्लर कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते। त्याचा मोठ्या संख्येने महिलांनी लाभ घेतला। देशमुख महिला मंडळातर्फे 30 एप्रिल रोजी ब्युटी पार्लर कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते। स्थानिक हॉटेल सेंट्रल प्लाझा येथे झालेल्या या कार्यक्रमात महिलांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती। कार्यशाळेचे उद्घाटन प्रख्यात ब्युटिशियन श्री शरद भुयार यांच्या हस्ते झाले। या एकदिवसीय कार्यशाळेत देशमुख महिला मंडळाच्या सदस्या मोठ्या संख्येने उपस्थित होत्या। श्री शरद भुयार यांनी कमीत कमी वेळात स्वतःचा मेकअप कसा करावा, दुल्हन मेकअप कसा करावा, कोणत्या वेळी करावा, अनुरूप केशभूषा कशी करावी, रात्री समारंभ मेकअप, कपडे आणि चेहऱ्यानुसार मेकअप कसा व कोणता असावा, कोणते सौंदर्य प्रसाधने वापरावीत इत्यादी माहिती या कार्यशाळेत देण्यात आली। कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून देशमुख महिला मंडळाच्या ज्येष्ठ सदस्य कविताताई ढोरे, लताताई देशमुख, संध्या देशमुख, साधना देशमुख उपस्थित होत्या। कार्यशाळेच्या यशस्वीतेसाठी मंडळाच्या अध्यक्षा राजश्रीताई देशमुख, सचिव स्वप्नाली देशमुख, कल्पनाताई देशमुख, प्रतिभा देशमुख, नैना देशमुख, मनीषा देशमुख, सीमा देशमुख व संपूर्ण महिला मंडळाने अथक परिश्रम घेतले। ब्युटिशियन शरद भुयार आणि त्यांचे सहकारी यांनी मेकअपबाबत अतिशय योग्य मार्गदर्शन केले। देशमुख महिला मंडळाकडून भेटवस्तू व पुष्पगुच्छ देऊन त्यांचे स्वागत करण्यात आले। बीच बुक महिला मंडळ यांच्याकडून कार्यशाळेचे निशुल्क आयोजन करण्यात आले होते। ब्युटिशियन शरद भुयार यांनी अल्पावधीतच उत्कृष्ट मेकअपची झलक दाखवून सर्वांना मंत्रमुग्ध केले। अत्यंत कुशल आणि अनुभवी ब्युटिशियन म्हणून ओळखले जाणारे शरद भुयार यांनी उपस्थित महिलांना साडी नेसण्याच्या विविध पद्धतींची माहिती करून दिली। अल्पोपहाराने या कार्यक्रमाची सांगता झाली। जागतिक परिचारिका दिनानिमित्त नव्याने नवीन 912 परिचारिकांना रुजू करण्यात आल्याने सर्व परिचारिकांमध्ये आनंदाचे वातावरण पाहण्यास मिळाले। संचालक आरोग्य सेवा अमरावती विभागाअंतर्गत अमरावती, अकोला, बुलढाणा, यवतमाळ, वाशिम या शासकीय रुग्णालय व प्राथमिक आरोग्य केंद्रासाठी परिचारिकांच्या 912 पदांची भरती करण्यात आली होती। दरम्यान परिचारिका दिनानिमित्त नवीन भरती करण्यात आली होती। तसेच कर्मचारी परिचारिकांची नियुक्ती करण्यात येत आहे, त्यामुळे नवनियुक्त अधीक्षकांनी गुरुवारी सकाळपासूनच शहरातील उपसंचालक आरोग्य सेवा मंडळ कार्यालयाबाहेर गर्दी केली होती। आपल्या अपॉइंटमेंट्स कुठे मिळतात याची उत्सुकता होती। बेकायदेशीरपणे वाळू उत्खनन केलेल्या ट्रॅक्टर चालकावर बाळापूर तहसीलदार यांच्याकडून सिनेमा स्टाईलने कारवाई करण्यात आली। बाळापूर तहसील अंतर्गत येत असलेल्या लोहारा परिसरातील वाळूचे अवैध उत्खनन करून रेतीची चोरी केली जात आहे
अशी माहिती बाळापूरचे प्रभारी तहसीलदार एहसान उद्दीन यांना मिळाली. माहितीच्या आधारे ते घटनास्थळी पोहोचले. तहसीलदारांना पाहताच ट्रॅक्टर चालकाने भरधाव वेगात ट्रॅक्टर चालवून पळून जाण्याचा प्रयत्न केला. मात्र तहसीलदार एहसान उद्दीन यांनी सिनेस्टाईल पद्धतीचा अवलंब करत ट्रॅक्टर चालकाला ट्रॅक्टर थांबवण्याचे आदेश दिले. तपासात ट्रॅक्टर चालकाकडे रॉयल्टी किंवा परमिट नव्हते, त्यामुळे ट्रॅक्टर मालक नयनेश्वर दयाराम सुलताने यांच्यावर गुन्हा दाखल करून ट्रॅक्टर उरळ पोलीस ठाण्यात लावण्याचे आदेश दिले. या कारवाईमुळे इतर वाळू तस्करांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. दर्यापूर तहसील अंतर्गत येत असलेल्या पोलीस स्टेशनमध्ये कार्यरत असलेले पोलीसवीर बाळकृष्ण राठोड यांनी आत्महत्या केली असल्याची धक्कादायक घटना घडली आहे. आत्महत्या करण्यामागचे कारण अद्याप स्पष्ट झाले नाही. दर्यापूर तहसील अंतर्गत खल्लार पोलीस ठाण्यात कार्यरत असलेले 52 वर्षीय पोलीस वीर बाळकृष्ण राठोड यांनी पोलीस मुख्यालयाच्या 4th floor उडी मारून आत्महत्या केल्याने पोलीस दलात खळबळ उडाली आहे. राठोड हे मागील 2 वर्षांपासून खल्लार पोलीस ठाण्यात कार्यरत होते. त्यांच्या आत्महत्येचे कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. त्यांचे शवविच्छेदन दर्यापूरच्या उपजिल्हा रुग्णालयात करण्यात येणार आहे. घटनेचा तपास पोलीस उपविभागीय अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली खल्लार पोलीस ठाण्याच्या SHO अनुराधा पाटील करत आहेत. एकीकडे जिथे पाण्यासाठी रामपीर नगर आणि शांतीनगरातील नागरिक तळमळत आहेत, दुसरीकडे या परिसरातील पाणी पुरवठा करणाऱ्या जलकुंभातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा अपव्यय होत आहे. अमृत योजनेअंतर्गत शहरातील जोगडेकर प्लॉट परिसरात नवीन जलकुंभ बांधण्यात आला आहे. या जलकुंभातून परिसरातील नागरिकांना पाणी पुरवठा केला जातो. 4 ते 5 दिवसांपूर्वी रामपीर नगर व शांतीनगर येथील नागरिकांनी परिसराच्या पाणी पुरवठ्याबाबत महापालिका आयुक्तांकडे तक्रार केली होती, त्यामुळे या जलकुंभातून तात्पुरता पाणी पुरवठा करण्याच्या सूचना आयुक्तांनी दिल्या होत्या. इत्यादीमुळे रामपीर नगर व शांतीनगर परिसरात पाईपलाईन टाकण्यात आली आहे. असे असतानाही या दोन्ही परिसरात आतापर्यंत या जलकुंभातून पाणी पुरवठा होत नाही. दुसरीकडे हे जलकुंभ ओव्हरफ्लो होऊन वाहते, त्यामुळे त्यातून 1000 लिटर पाणी वाहून जात आहे. एकीकडे दोन्ही परिसरातील नागरिकांवर आंदोलन करण्याची वेळ आली आहे, तर दुसरीकडे मनपाच्या पाणी पुरवठा विभागाचे दुर्लक्ष होत असल्याने पाण्याचा अपव्यय होत आहे. पुन्हा एक नजर टाकूया आजच्या प्रमुख घडामोडींवर. पंचायत विभागाच्या त्या विस्तार अधिकाऱ्यांची बदली कशी, जिल्हा परिषद बदल्यांमध्ये घोळ, विनंती व प्रशासकीय बदल्यांना फाटा दिल्याची गोपनीय माहिती. 4 वर्षांपासून संपली चिवचू बाजाराची लीज, पुस्तक विक्रेत्यांनी दिली आठवण, महापालिका करते तरी काय, प्रशासक देतील का लक्ष. ढगाळ वातावरणाने घटविले अकोल्याचे तापमान, पुढील काही दिवस दिलासा, अकोल्याचे तापमान 43° सेल्सिअसवर कायम. डापकी रोड परिसरातील नाल्यांची कामे निकृष्ट दर्जाची, परिसरातील नागरिकांची तक्रार, प्रशासन देईल का गांभीर्याने लक्ष. पाण्यासाठी रामपीर नगर तसेच शांतीनगरातील नागरिकांची गैरसोय, नवीन बांधलेल्या जलकुंभातील पाण्याचा पुरवठा अद्यापपर्यंत मिळाला नाही. बातम्यांसाठी तुम्ही पाहत रहा RRC न्यूज आणि मनोरंजनासाठी पहा RRC नेटवर्कचे विविध चॅनल्स. दर्शकांनो, आम्ही आपल्यासाठी रोज 2 नवे कार्यक्रम घेऊन आलो आहोत. सकाळी 8 ते 9 यावेळेत गुड मॉर्निंग अकोला आणि दुपारी 2 ते 3 यावेळेत गृहिणींसाठी सिटी मैत्रीण. हे ते 2 कार्यक्रम आहेत. पुन्हा भेटूया ताज्या बातम्यांसह नव्या बातमीपत्रात. तोवर नमस्कार.